तालुक्यातील घाटनांद्रासह परिसरात रब्बी पिकांच्या लागवडीला शेतकऱ्यांनी सुरुवात केली असून उगवून आलेल्या पिकांच्या मशागतींच्या कामांना शेत शिवारांमध्ये वेग आल्याचे चित्र बघायला मिळत आहे. अतिवृष्टीमुळे खरीपाच्या पिकांच्या आतोनात नुकसान झाल्याने आता रब्बी हंगामातील पिकांवर शेतकऱ्यांनी लक्ष केंद्रित केले असून सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रासह परिसरात रब्बीच्या असलेल्या गहू, हरभरा, ज्वारी आदी पिकांच्या लागवडीला शेत शिवारामध्ये सुरुवात झाली आहे. तसेच कापसालाही यंदा चांगला भाव मिळत असल्याने खरीपातील पिकांवर केलेला खर्च काढण्यासाठी शेतकरी वर्ग धडपड करताना दिसत आहे. मात्र परिसरात झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे कपाशी पिकापासून म्हणावे तसे उत्पन्न निघत नसल्याने एक दोन वेसनेतच कपाशीच्या पराठ्या होत आहेत. यंदा जून महिन्यात वेळेवर पाऊस झाल्याने शेतकऱ्यांनी खरीपातील असलेले कापूस, सोयाबीन, मका, अद्रक आदी पिकांची लागवड केली होती. पीक चांगले बहारात दिसत होते त्यामुळे शेतकऱ्यांनी महागडे कीटकनाशके, औषधी, खत खरेदी करून खरीप हंगामातील पिकांची मशागत केली होती. परंतु ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. हे नुकसान भरून काढण्यासाठी शेतकरी वर्ग रब्बी हंगामातील गहू, हरभरा, ज्वारी, बाजरी आदी पिकांचे पेरणीत व्यस्त झाले आहे. तर काही शेतकऱ्यांनी लागवड केलेले गव्हाचे पीक उगवून देखील आले असून त्याला पाणी भरण्याचे काम शेतकरी करताना दिसत आहे. अतिवृष्टी झाल्याने जमिनीतील पाणी पातळीतही कमालीची वाढ झाली आहे. तसेच परिसरातील प्रकल्प देखील 100% भरलेले असल्याने रब्बी हंगामातील पिकांच्या उत्पादनातून बिघडलेले आर्थिक गणित सुधारण्याची संधी शेतकऱ्यांना मिळाली आहे. त्यामुळे यंदा रब्बी हंगामातील पिकातून चांगले उत्पन्न घेण्यासाठी शेतकरी कामाला लागले असून मका मिरचीची पीक काढल्यानंतर त्या ठिकाणी गहू, ज्वारी, हरभरा आदी पिकांच्या लागवडी करण्यासाठी शेतकरी लागले आहे. वृत्तप्रतिनिधी श्रीराम जोशी, घाटनांद्रा.